श्री गुरुभ्यो नमः। मेगल नाम जी चंद्रशेखर प्रभु। हम कोच्चि असिले टीडी हाईस्कूल अंतु संस्कृत अध्यापक तशेंच सुकृतींद्र ओरिएंटल रिसर्च इंस्टीट्यूट थंय जॉइंट सेक्रेटरी। बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वम् अरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमन् स्मरणात् भवेत्। प्रथमो हनुमान् नाम द्वितीयो भीम एव च पूर्णप्रज्ञस्तृतीयस्तु भगवत्कार्यसाधकः। प्रथम जावनु पंजाब जपुरी शाकई तशीची अंगल काशी मठाचे आराध्य मूर्ति जावने हिले श्री व्यास रघुपति कई हरिद्वारांतु व्यासाश्रमांतु वृंदावनस्थ जावनु भक्त वृंदाक अनुग्रह करते परम पूजनीय तशी परम कारुणिक जावने हिले परम पूजनीय श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी कई भक्ति आदर पर नमस्कार करता। काशी मठाधीश परम पूजनीय श्रीमद संयमींद्र तीर्थ स्वामी कई सविनयम भक्ति पुरस्सरम नमस्कार करता। अंकलता पंचिकमल वेंकटाचलपति देवस्थानांतु पूजनीय काशी मठाधीश श्रीमद संयमींद्र तीर्थ स्वामी ये वर्षाचे क्रोधी नाम संवत्सराचे ते वसंत ऋतूंतु आचरण करते वसंतोत्सव चलता अस ये वसंतोत्सवांतु मस्त प्रकार कार्यक्रम जल्ला आद्याक उल्प सामग्रिका समर्पणम सामग्रिका प्रदर्शनम ते जल्या तशीची मस्त हवन जल्या सुंदरकांड इत्यादि हवन जल्या राम पट्टाभिषेक जल्ला तशी मस्त प्रकार कार्यक्रम जल्ला आणि एमच्या असेल कार्यक्रम म्हणणारी समूह कुंकुमार्चनस समूह कल्याण महोत्सवस हे सगळं चल आणि एमच्या असेल मुकारेमच्या असेल कार्यक्रमचा विशेष्य जाम सांगू असेल कसन म्हणणारी प्रधान जाम नसेल ने दिग्विजय महोत्सव। या दिग्विजय महोत्सव चातुर्मास्य व्रत समाप्ति जतेरी दिग्विजय करताई तशीची वसंतोत्सवांतु दिग्विजय करताई। या दिग्विजय म्हणणारी कसोल अर्थू दिग्विजय हा दिशा विजय हा म्हणून अर्थ ना दिशेक जय उपाम म्हणणारी समाची तीन प्रकार दिग्विजयस परंतु आद्याक प्रथम प्रकार दिग्विजय म्हणणारी पुढे सगळं क्षत्रिय तंगेंते राजाधिपत्यम स्थापन करचबेक सर्व दिशेंतु इवचूनु थेसिल्ले रयांक सगळं हरवून ते प्रदेश अधीन करून तेशेक दिग्विजय करचे असिल्ले ते सगळं अंक महाकवी कालिदासान रचन केलेले कुमार रघुवंशातु रघुवंश महाकाव्यांतु मिळतस। रघुवंशाने रघुले दिग्विजय मस्त छान वर्णन केले ते एक प्रकार दिग्विजय। दोन्ही प्रकार दिग्विजय म्हणणारी आचार्य लोक त्यांनी ते असिल्ले सर्वकडे असिल्ले पंडितांक पंडिताला गिवचून शास्त्र वाद करून शास्त्र खंडन तंगेले मताक खंडन करून सिद्धांता खंडन करून तशी शास्त्रवाद करून दिग्विजय ते एक दोन्हीचे दिग्विजय ते शंकर दिग्विजय म्हणून सगळं तशी प्रसिद्ध जावन आसा। तिन्हीचे कसन म्हणणारी आता हे दोन्ही प्रकार दिग्विजय खंय ना क्षत्रिय क्षत्रियाल दिग्विजय ना मागीर आचार्य त्यांनी करचे दिग्विजय कसल ना आत्ता हे कालाक दिग्विजय म्हणणारी आता आमगेल काशी मठा स्वाम्याल दिग्विजय थंग इति तात्पर्य ते दिग्विजय इति अर्थ इति तात्पर्य म्हणणारी स्वामी अलंकृत जावने हिले रथारी सदंड दंड समेत
आरोहण करताई सर्व दिकारी वत्ताई त्यामुळे थंग दिग्विजय म्हणताना खै खै भक्त लोकस जनस ते जनाले मन्नाक जय पाव तेंत अत्त दिग्विजय थंगसिले थैते सिले जनपताले जनाले मन्न मनोजयम तंगेल मन्नाक जय पंता तन्नी अधीन जताई अत्त कालाक दिग्विजय तात्पर्य तेंच मग एक वैशिष्ट्य ती म्हणारी स्वामी ये अलंकृत जावने हिले रथ आरोहण करताना दंड समेत मुसंगिन्या ये विशेष संदर्भारी मात्र स्वामी दंड समेत बेसूनु भक्तांक अनुग्रह करताय प्रसाद देताय वेगळ खंचे विंगड खंचे संदर्भारी दंड समेत बेसून तिशी अनुग्रह करचे ना ते एक वैशिष्ट्य तेदना स्वाम्याला दर्शन घेऊन प्रसाद घेताना एक ताक श्रेष्ठता चेडी महत्व चेड मु सांगताय मगिरी स्वाम्याने एक संन्यासीन दर्शन घेम चेची एक पुण्यत ते देव भाषा नहिले संस्कृतांतु संगील्या साधूनां दर्शनं पुण्यं तीर्थभूता हि साधवः कालेन फलते तीर्थम सद्यः साधु समागमः साधूनां दर्शनं पुण्यम एक संन्यासील दर्शन करचेची पुण्य संपादना कारण जता साधूनां दर्शनं पुण्यम तीर्थभूता हि साधवः साधवः तीर्थभूताः सन्यासी तीर्थस्थाना समानत तीर्थभूता हि साधवः जलैक व्यत्यासु भेदस डिफरेंस भेदस कालेन फलते तीर्थम तीर्थम कालेन फलते तीर्थस्थलारी गेल्लेले ताजे फल तीर्थस्थलारी आम्ही एन्जॉयमेंट जाणे वत्ताई चांगे का फल मिळचे बघेत चित्तशुद्धी बघेत तेम फल कालेन फलते मस्त काळीचा मिळता ओग्गी मिळना जलारी सद्यः साधु समागमः साधु समागमः सद्यः फलं ददाति म्हणून संन्यासील समागम जल्लारी संन्यासी मेळू प्रसाद घेतलारी संन्यासील दर्शन जल्लारी सद्यः ओग्गी फल मिळता म्हणून तर तीर्थस्थानारी वच्च्या पशी चढ श्रेष्ठता एक संन्यासील दर्शन असं म्हणून तात्पर्य ते मात्र नाही मस्त काही रिंगा देवस्थानांचे उन्नस आणि एमच्या वच्चे आम संगीने दिग्विजय समूह कल्याणोत्सव समूह कुंकुमार्चना तवळी एमचे 11 तारीख एक ये मसा 11 तारीख एक शनिवार दिग्विजय महोत्सव सगटानी अंग येवनु स्वाम्याला दर्शन घेवनु प्रसाद घेम का म्हणून प्रार्थना करता आमगेल भारतांतु भारता मात्र नाही विदेशातू खै खै आमगेल गवड सारस ब्राह्मण समाजस तंग सगटांकई हरिगुरुल अनुग्रह मेळका सांगून आम प्रार्थना करता श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य कुलतिलक यमनियमाद्यष्टांग योग संपन्न पदवाक्य प्रमाण पारावार पारंगत सर्वतंत्र स्वतंत्र श्रीमद् वैष्णव सिद्धांत प्रतिष्ठापनाचार्य श्रीमद् व्यास रघुपति देव दिव्य श्रीपाद पद्माराधक श्रीमद् सुकृतीन्द्र तीर्थ श्रीपाद कर कमल संजात श्रीमद् सुधीन्द्र तीर्थ श्रीपाद वरकुमारक श्रीमद् संयमींद्र तीर्थ श्रीपादैहि ले सांगून आमगेल काशी मठाचे स्वाम्याले बिरुदावली सांगून मग 2 उत्तर रबईता नमस्कार।